सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। कणकवली मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी कणकवली शहरातील उड्डाणपुलाखाली असणारे बंद स्टॉल तसंच अनधिकृत बांधकाम आणि फक्त व्यवसाय सुरू नसताना जागा अडवून ठेवलेल्या व्यवसायांवर कारवाई केली। भविष्यात याचा परिणाम कसा दिसणार पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट। कणकवली बदलते, होय हे म्हणावं लागतंय, कारण कणकवलीमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम नगरपंचायतच्या मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी हाती घेतली आहे। त्यानंतर सर्वच आपण बघतोय की कणकवली ह्या नगरपंचायतच्या पिलर खाली जे अतिक्रमण होतं ते हटवण्यात आलेलं आहे। भाजी व्यापाऱ्यांना जागा काही निश्चित करून दिल्या, त्यामुळे काही या संदर्भात नागरिकांच्या प्रतिक्रिया त्या आपण जाणून घेणार आहोत। त्यांचे काय नेमकं म्हणणं आहे या हटाव मोहिमेत, चला तर जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया। किंवा भाजीवाल्यांका फळवाल्यांका एक जागा निश्चित करून द्या आणि त्या नरडेव रोडला पण सुशोभीकरण होता, एक बदलता कणकवली काय सांगता? कणकवलीचे सुशोभीकरण ही काळाची गरजही आहे आणि आपल्या शहराची प्रगती होई त्यासाठी सुशोभीकरण हे महत्वाचं आहे। पण सुशोभीकरण इतरांसारखे हा तसाही होऊन दे, पण आपलं हे सुशोभीकरण मेंटेन ठेवणं महत्वाचं आहे। कारण जी आता सध्या परिस्थिती आहे की गुरांचा त्रास, कुत्र्यांचा त्रास जो जो होता तर आम्ही इथे अनुभवलेला, म्हणून सांगते की सुशोभीकरण करा पण ते मेंटेनही ठेवा, की ज्याच्यामुळे घाण होणार नाही किंवा काय होणार नाही, त्यासाठी सुशोभीकरण करा। आनंद त्यांनी एक जागा ठरवून दिली या भाजीवाल्यांका, स्टॉलवाल्यांका, भाजीवाल्यांका, फळवाल्यांका आणि फुलवाल्यांका, त्याबद्दल काय वाटतं? सगळेजण बसू शकतील, पण जास्त माणसं असल्यामुळे जागा कदाचित अपुरी पडू शकता, पण सगळ्यांका सामावून घ्या आणि सगळ्यांका हे करा, जागा द्या, ही एक इच्छा। या मोहिमेबद्दल मुख्याधिकारी काय म्हणाल्या पाहूयात। आपल्याला म्हणजे मागं आपण 1 महिन्यापूर्वी, जवळपास 1 महिना झाला, त्यापूर्वी कारवाई केलेली होती आणि शहरामध्ये सुशोभीकरण करायचं आहेच आपल्याला। शहराचं जे बकालीकरण आहे ते कमी करण्यासाठी आपण मागची कारवाई केलेली होती। आता त्याचा पुढचा टप्पा म्हणजे आपलं सुशोभीकरण। तर सुशोभीकरणासाठी आपण पहिले काही पार्ट आपण निवडलेत, म्हणजे जसा निधी अवेलेबल होईल त्यानुसार आपण काम करतो। तर पहिल्या टप्प्यामध्ये आपण पटवर्धन चौक जो शहरातला मुख्य भाग आहे तिथून आपण सुरू करतो। तिथून 3 पिलर घेतलेले आहेत, P5 ते P11 या पिलरमध्ये आपण सुशोभीकरणाचा पहिला टप्पा घेतो। तसंच नरडवे रोड हाही शहराचा महत्त्वाचा पॉईंट असल्यामुळे नरडवे रोडमध्ये P37 ते P42 या पॉईंटमध्ये आपण सुशोभीकरण घेतो। मग त्यातला आता पहिला जो भाजीचे जे आपले भाजी फळं फुलं विक्रेते जे बसतात P11च्या दरम्यान तिकडे जे बसतात त्या लोकांना आपण तिथून रिलोकेट करतो। तेही तात्पुरत्या स्वरूपाचं, म्हणजे कोणालाही आपण परमनंट स्वरूपाची जागा देत नाही आहे, पण तिथं जे आपल्याला सुशोभीकरण करायचं त्यासाठी तिथे जे लोक बसलेले आहेत, फळं फुलं विक्रेते बसलेले आहेत, भाजी विक्रेते बसलेले आहेत, त्यांना आपण शेजारच्या पिलरमध्ये रिलोकेट करतो आणि त्यासाठी आपण 10 बाय 10च्या जागा आखून दिलेल्या आहेत। नंतर 1-2 दिवसामध्ये किंवा सोमवार मंगळवारच्या दिवसामध्ये आपल्याला या सर्व लोकांना आपण व्यवस्थित प्रकारे तिथं अलोकेट करून घेऊ आणि त्यामुळं त्यांना सगळ्यांना तिथून स्वतःचे स्टॉल काढण्यासाठी आपण विनंती केलेली आहे आणि सूचना केलेल्या आहेत। आणि जर या पलीकडे कोणी आपल्याला मंगळवारपर्यंत सहकार्य नाही केलं तर आपल्याला मग ते काढून घ्यावं लागेल। व्यापारी आणि रिक्षा व्यावसायिक यांनीही या अतिक्रमण हटाव मोहिमेचं स्वागत केलं। नगरपंचायतीने मोहीम राहिली चांगलीच राबवलेली आहे आणि कणकवली या सुशोभीकरण होऊचा आणि आम्ही एखादं पाहुणं जर आणलो तर म्हणा होय तो कणकवली चांगली आहे ह्या बघून तो आधी पाहुणं आज माणसा येऊन भितत आधी बाहेरची इल्लेली या सगळ्या नमान्यांचा बिमान्यांचा सगळा बघून, त्याच्यामुळे मोहीम ही चांगल्यापैकी आणि चांगलाच होऊन दे। आता सुशोभीकरण होताला एकत्रित फक्त भाजीवाल्यांका फळवाल्यांका काही जागा ठरवून दिली आहे, ते बरोबर आहे। बाजूक त्यांना देऊची ते ठरवून त्यांना ती बरोबर दिलेली आहे त्यांना जागा। आता जकडे तकडे भाजीवाले हे बसतात, त्याच्यामुळे त्या बरोबर आहे आणि सुशोभीकरण ह्या शोभीकरण या कणकवली होऊन दे। लोक म्हणा गोवा चांगला हा म्हणू, फळवाले एके बाजू, भाजीवाले एके बाजू। एक रिक्षा चालक असा दरवर्षी एवढे वर्ष तुम्ही रिक्षा व्यवसाय करता, कणकवलीची परिस्थिती काय होते आणि आता पुढे काय? आता काय सध्या सुधारणा चालू आहे, ती चांगली मोहीम आहे सगळं हटवूची। ते उगाच काय नाही कसं बारीक सारीक बांधण ठेवलेला, उगाच एका माणसाने 4-4 जागा अडवून टॉल बिल ठेवलेले आहेत आणि ते भाडा घेतात। ते भाडा घेतो काही एक संबंध नाही त्यांचा, सरकारी जागा आधी
ती नगरपंचायतीची मोहीम ही चांगल्यापैकी आहे, ती त्यांनी करूची पुढे राबूची ह्याच्या पुढे पण. नाही, अतिक्रमण हटलंच पाहिजे आणि कणकवलीचं जरा सुशोभीकरण झालं पाहिजे. कारण कुठेतरी एक वृद्धांना बसायला जागा, त्यांच्या सुखदुःखाच्या गोष्टी बोलायला जागा, अशी कुठेच जागा नाही. अशी जागा झाली पाहिजेत, पण विस्थापित झाले त्यांना कुठेतरी जागा शासनाने किंवा हटवणाऱ्यांनी मिळवून दिली पाहिजे. असं एकंदरीत नाही, सुशोभीकरण झालंच पाहिजे. कारण आमच्या कणकवलीत बघण्यासारखं फक्त एकच आहे की भालचंद्र बाबांचा मठ, बाकी काही बघण्यासारखं काहीच नाही. आता झालं तर रेल्वेकडे सुशोभीकरण झालं आहे, ते दाखवण्यासारखं आहे. बाकी काही दाखवण्यासारखं कणकवलीत काहीच नाही. त्यामुळे झालं ते योग्यच आहे. हो, वॉकिंग पार्क झालाच पाहिजे. आपण आता पाहिलं ती कणकवली शहरातील नागरिकांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या या अतिक्रमण हटाव मोहिमेसंदर्भात किंवा या सुशोभीकरणासंदर्भात या प्रतिक्रिया दिलेल्या त्या एकदम सकारात्मक आहेत. प्रत्येकाचं म्हणणं आहे की ही अतिक्रमण हटाव मोहीम खूप चांगली आहे. रिक्षा चालकांनी सांगितलं तर खूप ब्रिज खाली अस्तव्यस्त वाटत होतं, स्टॉल जे बंद होते हटवले, त्यामुळे खूप बरं वाटलं. सातत्य राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये सुशोभीकरण झालं तर आणखी बरं वाटेल. आमचे जे येणारे नातेवाईक पाहुणे असतील त्यांना आम्ही कणकवलीत घेऊन आलो, त्यांनी म्हणायला पाहिजे की खरोखर कणकवली बदलली आहे. त्यामुळे अशा बरीच प्रतिक्रिया. व्यापाऱ्यांचं देखील काही म्हणणं आहे की त्यांनी सांगितलं की आम्हाला ज्यावेळी आम्ही संध्याकाळचे फेरफटका मारू किंवा जे ज्येष्ठ नागरिक त्यांना समजा इथे बसण्यासाठी किंवा एक चांगली जागा उपलब्ध झाली तर एक सुशोभीकरण तंत्रमय चालण्याचं ठिकाण हे सगळं झालं तर एक चांगलं होईल असं देखील सांगितलं. त्यामुळे बहुतांश जे आपण बघितलं तर ह्या कणकवलीमध्ये सगळ्याच नागरिकांचं म्हणणं आहे की काही जणांनी असं सांगितलं की जे विक्रेते होते त्यांनी सांगितलं की आम्हाला जर पक्की जागा दिली तर आमचा कुठलाच विरोध नाही, आम्हाला पण चांगलं वाटेल. त्यामुळे ह्याच ठिकाणी नगरपंचायतीने हे जे आहे त्या ठिकाणी आखून देखील दिलेलं आहे. 10x10ची भाजी विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, त्यांच्यासाठी जागा देखील आखून दिलेली आहे. त्यामुळे एक त्यांचा एक सकारात्मक त्यांनी देखील एक चांगली हे आहे असं देखील सांगितलं. त्यामुळे कणकवली बदलते हे आपल्याला आता निश्चित दिसतंय. या बदलासाठी आता सातत्य टिकणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीने या सुशोभीकरणासाठी जे हाती घेतलेलं काम आहे मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी जे 5 नंबरपासून 11 नंबरपर्यंत सुशोभीकरण आहे, 12 पासून पुढे बघितलं तर या फळ आहे, भाजीपाले आहेत किंवा फुल विक्रेते यांच्यासाठी जागा आहे. तशाच पद्धतीने प्रांत ऑफिस ते नरडवे नाका या ठिकाणी ज्या गाड्या ज्या पार्किंग केलेल्या आहेत किंवा त्यांना काढून तिथे देखील सुशोभीकरण होणार आहे. त्यामुळे ह्या सर्वच ठिकाणी जर बघितलं तर ह्या ब्रिज खाली हे सगळं सुशोभीकरण झालं तर कणकवली निश्चितच बदलणार एवढं मात्र आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली.